नमस्कार मित्रांनो, कोकण रानातल्या अद्भुत शक्ती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, फूल तुम्ही बघताय, हा खाज खुजलीचा फूल आहे. हे बघा, अशी फुलं येऊन कळ्या, त्याच्यानंतर इकडे खाज खुजली तयार होते. हे खाज खुजलीची पानं, हे बघा, किती सुंदर फूल आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.